आता नवीन प्रिपरेशन आहे मुलांनो. द नेम ऑफ द प्रिपरेशन इज, हे ऍडिशनचे एक्झाम्पल्स आहेत. तर मी डायरेक्टली हे लिहितोय, मी पॉलिमरचं नाव लिहितोय. प्रिपेअर करायचं आपल्याला बुना एस. बुना एस नावाचं पॉलिमर आहे, आपल्याला ते बनवायचं आहे. ओके ना. व्हॉट इज द प्रिपरेशन? बुना एस बनवायचं मुलांनो. बुना मीन्स व्हॉट आणि एस मीन्स व्हॉट? बुना मीन्स 1,3-ब्युटाडाइन. बुना म्हणजे काय? ब्युटाडाइन म्हणतात. कोणता ब्युटाडाइन आहे? 1,3 ब्युटाडाइन. बुना एस बनलेलं कसं आहे? बी फॉर बुना फॉर ब्युटाडाइन आणि एस फॉर स्टायरीन. ऑलरेडी एकदा सांगितलं होतं. ह्या दोघांचं कॉम्बिनेशन झाल्यानंतर काय बनतो आपल्याला? ह्या दोघांचं कॉम्बिनेशन झाल्यानंतर आपल्याला बनतो बुना एस. बुना एस बनतो मुलांनो. अवघड आहे का? नाहीये. फक्त आता याचं स्ट्रक्चर लिहायचं आणि याचं प्रिपरेशन लिहायचं मुलांनो. बघा बरं का, ह्याच्या खाली याचं स्ट्रक्चर लिहितो, किती व्यवस्थितपणे लिहितोय बघा मुलांनो. किती व्यवस्थितपणे लिहितोय बघा. ह्या खाली याचं स्ट्रक्चर लिहितो. ब्युटाडाइनचं स्ट्रक्चर कसं असतं? 4 कार्बन असतात. CH2 डबल बॉन्ड CH सिंगल बॉन्ड CH डबल बॉन्ड CH2. दॅट इज द स्ट्रक्चर ऑफ ब्युटाडाइन. ओके. व्हॉट इज द स्ट्रक्चर ऑफ स्टायरीन गाईज? स्टायरीन म्हणजे काय असतं? बेन्झीन वरती. बेन्झीन वरती काय असतो? CH डबल बॉन्ड CH2. दॅट इज द स्ट्रक्चर ऑफ स्टायरीन. अवघड आहे का रे मुलांनो? अवघड आहे का? दॅट इज द स्ट्रक्चर ऑफ स्टायरीन. बघा आता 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 लक्ष द्या. नो अवघड. आता लक्ष द्या मुलांनो. इथला डबल बॉन्ड इथं गेला, इथला डबल बॉन्ड पुढे गेला, इथला डबल बॉन्ड इथं गेला. अवघड बघा. इथं स्ट्रक्चर मी इथे लिहितोय, मी खाली लिहितोय. इथं राहणार काय काय बघा बरं. पहिल्या सुरू हा CH2 राहणार. जसं लिहून टाका CH2. हा त्याच्या पुढे काय राहणार? CH राहणार. हा जसा CH लिहिला त्याच्या पुढे काय आहे? CH आहे. त्याच्या पुढे काय आहे? CH2 आहे. जसं लिहिला विदाउट डबल बॉन्ड. हा CH2 कुठे अटॅच होतोय? ह्या CH ला अटॅच होतोय मुलांनो. डबल बॉन्ड आताच लिहायचं नाही. हा CH2 कुठे अटॅच होतोय? इथं अटॅच होतोय ह्या कार्बनला. म्हणजेच हा कार्बन हा CH असेल. त्याच्या पुढे कोणता कार्बन आहे? हा CH2 आहे मुलांनो. अजून डबल बॉन्ड लिहायचा नाही. फक्त ह्या कार्बनला बेन्झीन रिंग आहे मुलांनो. बघा बरं का. अटॅचमेंट समजली का? अजून डबल बॉन्ड मी क्लिअर केला नाही. फक्त अटॅच करायचा आहे. हा कार्बन आणि हा कार्बन फक्त अटॅच केला, काहीच केलं नाही. टेक्निक सांगतोय ऐका आता. क्लिअर आहे? एकदम साधारण आणि सिंपल वेनी टेक्निक सांगतोय मुलांनो. आता ह्याच्यामध्ये हा CH हा इथला डबल बॉन्ड इथं जाणार. इथला डबल बॉन्ड कुठे गेला? इथे गेला. इथला जो डबल बॉन्ड आहे तो कुठे गेला? हा बॉन्ड बनवण्यासाठी गेला. म्हणजे हा बॉन्ड इथे गेला. एवढा एकच डबल बॉन्ड असेल, काहीच नाही मुलांनो, बाकी काहीच नाही. हा इथला डबल बॉन्ड पुढे गेला. खिडकीच्या बाहेर हात काढा. इथे इकडचा खिडकीच्या बाहेर हात काढा. हे N असेल, हा पण N असेल मुलांनो. दोन्ही पण N असेल. हा पण काय असेल? N असेल. दॅट इज द स्ट्रक्चर ऑफ बुना एस. दॅट इज द स्ट्रक्चर ऑफ बुना एस. अवघड आहे का रे मुलांनो? टेक्निक बघा आणि बघा तुम्हाला कसं वाटलं. फक्त पहिल्या सुरू कनेक्ट करा, नंतर डबल बॉन्ड लिहा. कशाला काय कनेक्ट होतंय हे अंडरस्टँड करून घ्या. कशाला काय कनेक्ट होतंय हे अंडरस्टँड करून घ्या. मला नाही वाटत काय अवघड असेल. फास्टली सांगा. क्लिअर आहे? ही स्लाइड क्लिअर आहे का? यस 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 यस. चला लास्ट प्रिपरेशन बघूयात. आजचं लास्ट प्रिपरेशन बघूयात. बुना N. बुना एस झालं. बुना N नंबर 9. प्रिपरेशन नंबर 9. प्रिपरेशन नंबर 9 बुना N. बुना N ला काय म्हणतात? नायट्राइल रबर म्हणतात. नायट्राइल रबर म्हणतात मुलांनो. नायट्राइल रबर इज कॉल्ड एज बुना N. आता इकडे बघा.
इम्पॉर्टंट आहे मुलांना, अवघड अजिबात नाहीये, अवघड अजिबात नाहीये, फक्त लक्ष द्या. पुन्हा एकदा तेच, इथं काय होतं, बुना म्हणजे काय, ब्युटाडाइन, इथं पण तेच आहे, फक्त इथं यसच्या ठिकाणी तिथं एन आलेलं आहे, फक्त यस चेंज होणार आहे. म्हणजेच काय असेल बघा, ऍक्रिलो नायट्राइल येणार आहे त्यामध्ये, नायट्राइल येणार आहे याच्यामध्ये. बुना म्हणजे काय रे मुलांनो, बुना म्हणजे 1,3 ब्युटाडाइन. बुना म्हणजे काय असेल, 1,3 ब्युटाडाइन. एन म्हणजे काय, एन म्हणजे ऍक्रिलो नायट्राइल, ऍक्रिलो नायट्राइल. अर्लॉन बनवण्यासाठी जे स्टार्टिंग मटेरियल होतं ऍक्रिलो नायट्राइल, त्यापासून काय बनतं रे मुलांनो, या दोघांचं कॉम्बिनेशन झाल्यानंतर पुन्हा एन बनतं. स्ट्रक्चर्स लिहू का रे मुलांनो, बघा बरं, स्ट्रक्चर्स लिहितो, किती सिंपल वेनी सांगतोय बघा. स्ट्रक्चर्स मध्ये 4 कार्बन आहेत, CS2 डबल बॉन्ड CH, CH. CS2 क्लिअर आहे का मुलांना, दॅट इज द स्ट्रक्चर ऑफ 1,3 ब्युटाडाइन. हे फक्त 1,3 ब्युटाडाइन लिहिलं. आता ऍक्रिलोनायट्राइलचं स्ट्रक्चर कसं आहे मुलांनो, लक्ष द्या. ऍक्रिलोनायट्राइलचं स्ट्रक्चर जे आहे ना मुलांनो, CH2 डबल बॉन्ड CH आणि CN, हे असं स्ट्रक्चर होतं ऍक्रिलोनायट्राइलचं. सीएलच्या ठिकाणी CN होता बघा, सीएलच्या ठिकाणी CN होता, ह्या दोघांचं कॉम्बिनेशन आहे. फक्त अटॅचमेंट लक्षात ठेवा, अटॅचमेंट कोणकोणती अटॅचमेंट आहे, अटॅचमेंट धिस कार्बन विथ धिस कार्बन, धिस कार्बन विथ धिस कार्बन. तर तर फक्त डबल बॉन्ड काहीच लिहू नका, फक्त काय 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 सांगतो ते लिहा. हा CS2 लिहायचा आहे, हा इथं CS2 लिहिला, हा CH लिहिला, हा CH लिहिला, हा CH लिहिला, हा CH लिहिला, डबल बॉन्ड लिहिला नाही, हा CS2 लिहिला, हा CS2 लिहिला, हा CS2 आणि हा CH, ह्याच्यामध्ये बॉन्ड येईल आणि हा इथं काय येईल CS2. त्याच्या पुढे काय लिहायचं, CH लिहिला, आणि त्याच्या पुढे काय लिहायचं मुलांनो, CN लिहायचं. काय लिहायचं, CN लिहायचं. अवघड आहे का, फक्त आता डबल बॉन्ड लिहिला टाकायचा मुलांनो. शेवटच्या ह्याला काय करायचं आहे, शेवटच्या ह्याला खिडकीतून हात बाहेर काढायचे मुलांनो, शेवटच्या कार्बनला आणि N लिहायचं इथं, इथपर्यंत ओके. आता डबल बॉन्डचे हा पोझिशन कुठे जाणार, हा इथं जाणार, हा नवीन बॉन्ड बनवण्यासाठी हा खिडकीच्या बाहेर हात आला, म्हणजे डबल बॉन्ड फक्त सेकंड कार्बनला इथं असेल, म्हणजे डबल बॉन्ड इथं असेल, बाकी दुसरं काहीच नाही. अवघड आहे का रे, अवघड आहे का, बुना एनचं स्ट्रक्चर अवघड आहे का, आणि दॅट इज द स्ट्रक्चर ऑफ बुना एन. दॅट इज द स्ट्रक्चर ऑफ बुना एन. मला नाही वाटत हे काही अवघड असेल. बुना एस आणि बुना एन बोथ आर द सेम. एन स्टँड फॉर द नायट्राइल, आणि खूप कडक पद्धतीने मी सांगितलेलं आहे. एस नो, क्लिअर सांगा, क्लिअर झालं का रे मुलांनो, क्लिअर झालं.